नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीने झटपट होणारी शेंगाची भाजी, वालीची भाजी आणि गोडी डाळ. सर्वात प्रथम आपण झटपट शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा 5 मिनिटं पाण्यामध्ये शिजवून घेतल्या आहेत. एक बटाटा उभा कापून घेतला आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम झाल्यावर 2 लसणीच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची ठेचून घालायची आहे. 1 कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचे धने पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घातली आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. यामध्ये चिरलेला बटाटा घालायचा आहे. मसाल्यामध्ये 2 मिनिटं बटाटा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये हलक्या शिजवून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 1 चमचा ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. इथे मी शेंगा शिजवलेलं पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाव चमचा गूळ घातला आहे. बटाटा आणि शेंग शिजलेली आहे. भाजीमधलं पूर्ण पाणी सुकवायचं नाही. चमचाभर खोबरं घालून गॅस बंद करायचा आहे. झटपट आणि टेस्टी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. आता आपण वालीच्या शेंगाची भाजी कशी करायची ते बघूया. पाव किलो वाली आणि 1 बटाटा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. बटाट्याची सालं काढलेली नाही. 4 चमचे गरम तेलामध्ये 5 हिरव्या मिरच्या ठेचून घालायच्या आहेत. 1 बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. चवळीच्या शेंगांना कोकणमध्ये वाली असं म्हटलं जातं. कांदा हलका गुलाबी झाल्यावर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली वाली आणि बटाटा घालायचा आहे.
पाऊण चमचा मीठ घातलेला आहे। भाजी चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची आहे। आता पाव ग्लास पाणी भाजीमध्ये घालायचं आहे। वालीची भाजी झाकण लावून 7 मिनिट शिजवायची आहे। सात मिनिटांनंतर भाजी चांगली शिजलेली आहे। पाव चमचा गुळाचा खडा इथे घातलेला आहे। 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे। दोन चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे। भाजीच्या वरून 1 चमचा खोबरेल तेल घातलेलं आहे। एक चमचा पाणी भाजीमध्ये अजूनही शिल्लक आहे। भाजीतलं पाणी सुकण्यासाठी 1-2 मिनिट भाजी पुन्हा मंद आचेवर गॅसवर ठेवायची आहे। झाकण लावायचं आहे। मिनिटभरानंतर भाजीचं पाणी सुकलेलं आहे। थोडीशी कोथिंबीर आणि चमचाभर खोबरं घालायचं आहे। खूपच टेस्टी मालवणी पद्धतीने वालीची भाजी तयार आहे। आता आपण मालवणी पद्धतीने झटपट गोडी डाळ कशी करायची ते पाहूया। कढईमध्ये 3 चमचे तेल गरम केलं आहे। त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची आहे। अर्धा चमचा जिरं घालायचं आहे। कढीपत्त्याची पानं घालायची आहे। हिंग असेल तर हिंग थोडासा घालायचा आहे। पाच हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घालायच्या आहेत। अर्धा चमचा हळद घातली आहे। कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली तूर डाळ घालायची आहे। अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे। पाव चमचा गूळ घातला आहे। तीन चमचे ताजं खोवलेलं खोबरं घातलं आहे। डाळीला छान उकळ येऊ द्यायची आहे। मालवणी पद्धतीने झटपट होणारी गोडी डाळ तयार आहे।
मालवणी पद्धतीने झटपट होणारी गोडी डाळ, वालीची भाजी आणि शेंगाची भाजी या रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मालवणी रोजचं जेवण शिकण्यासाठी एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा.